त्वचेचे आजार पोटातून होतात. कसे काय? चला या गोष्टीवरून आपण समजून घेऊया. एक 29 वर्षाच्या मुलीचा मला फोन आला आणि तिने मला कंप्लेंट सांगितलं की तिच्या चेहऱ्यावरती भरपूर पिंपल्स येतात आणि चेहऱ्यावरती तर पिंपल्स आहेतच, पण अंगावरती सुद्धा आहे ना भरपूर प्रमाणामध्ये खाज येते आणि अशा गांधी येतात, असे फुगे येतात, फोड येतात. तर याच्यासाठी काय करायचं तिला काहीच कळत नव्हतं. ती मला म्हणाली फोनवरती की मी अनेक उपचार केलेले आहेत पण मला काही फरक नाही पडलेला आहे, तुमच्याकडे उपचार होतील का याचे? तर त्यावरती फोनवरती मी तिला विचारलं की तुला तपासल्याशिवाय मी काही सांगू शकणार नाही, पण तू आता एवढी त्रासलेली आहेस तर मला फक्त 2 गोष्टी सांग. तुझ्या जेवणाच्या वेळा काय आहेत आणि तू जेवणामध्ये काय घेते? ज्या वेळेला तिने ह्या सर्व गोष्टी सांगितल्या त्यावेळेला मला कळालं की तिला जे पिंपल्स आहे, जे तिच्या अंगावरती फोड्या येतात ते तिच्या आहारामुळे येतात आणि तिला प्रचंड प्रमाणामध्ये अजीर्ण होतं. तिला मी तपासलेलंही नाही, तिला मी पाहिलेलंही नाही. तिला फक्त मी एक विचारलं की तुझी जीभ बघ, जिभेची अवस्था कशी आहे आणि तुला भूक चांगली आहे का? त्यावरती ती पटकन म्हणाली माझी पचन शक्ती एकदम खराब झालेली आहे, मला काही अन्न पचत नाही, भूक पण व्यवस्थित लागत नाही, तरी सुद्धा मी जबरदस्ती जेवत असते. मित्रांनो, तिच्या आजाराचं कारण हे पोटामध्ये होतं, जे की त्वचेवरती दिसत होतं. तर चला आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की तुम्हाला जर त्वचा विकार असेल तर पहिलं तुमचं पोट व्यवस्थित आहे का हे बघणं खूप महत्वाचं आहे. जर तुमचं पोट व्यवस्थित असेल तरच तुमचा त्वचा विकार कमी करू शकता. आणि व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला पूर्ण 30 दिवसांचं डाएट सांगणार आहे की ज्या डाएटने तुम्ही तुमची त्वचा चांगल्या प्रकारे सुधारण्याचा प्रयत्न करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करते. आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर, पुणे या ठिकाणी आहे. तुमच्यापैकी अनेक जण विचारतील की त्वचेचा आणि पोटाचा काय संबंध? मित्रांनो, आपल्या संपूर्ण शरीराचा आणि पोटाचा संबंध आहेच की. आपण असतो एवढंच आहे, आपण काही गोष्टी खातो, खातच आपलं वजन वाढत जातं, आपला आकार वाढत जातो, आपली उंची वाढते, आपली हाडं वाढतात, त्वचा वाढते, मांस वाढतं आणि सगळ्या गोष्टी या प्रमाणामध्ये वाढतात. असं होत नाही कधी की हात अर्धाच वाढलाय, पाय अर्धाच वाढलाय. हे सगळ्या गोष्टी प्रमाणामध्ये वाढल्या जातात आणि एकत्र वाढल्या जातात. हे कशामुळे? ज्या वेळेला आपण आपल्या शरीराचं पोषण करतो. मग आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा की जर तुम्ही हेच पोषण चुकीच्या पद्धतीमध्ये केलं, व्यवस्थित आहार घेतला नाही, वेळेवर घेतला नाही आणि दुर्लक्ष करून केलं तर साहजिकच शरीरामध्ये आजाराचं प्रमाण हे वाढणारच आहे. म्हणून सगळे विकार म्हणजे अनेक विकार असे असतात की ज्यांचा सुरुवात ही पोटातूनच होते. त्यातल्या त्यात त्वचाचे जेवढे विकार असतात हे सगळे विकार, मॅक्झिमम त्वचाचे विकार जे आहेत हे पोटातूनच सुरुवात होतात. आणि तुम्हाला जर सोरायसिस, एक्झिमा, पिंपल्स, शीतपित्त असे जर काही विकार असतील तर सगळ्यात पहिले तुमचा आहार व्यवस्थित आहे का हे तपासून घ्या आणि मग त्याच्यावरती उपचार करा. बघा तुम्हाला फटाफट रिझल्ट यायला आणि त्याच्यावरती उपशम मिळायला सुरुवात होईल. मॉडर्न सायन्स मध्ये याला गट स्किन एक्सिस असंही म्हटलेलं आहे. म्हणजे पोटाचा आणि त्वचेचा खूप घनिष्ठ संबंध आहे. हे अनेक पेपर्स मध्ये प्रेझेंट केलेलं आहे आणि अनेक असे रिसर्च सुद्धा याच्यामध्ये झालेले आहेत. पण मॉडर्न सायन्सने हे बॅक्टेरियाशी संबंधित धरून मायक्रोबाइम या तत्वाखाली त्वचा आणि पोटाचा संबंध यांनी लावलेला आहे. तर चला आपण बघूया की पोट हे बिघडतं कसं आणि त्यामुळे स्किन ज्यावेळेला खराब होते त्याची कोणकोणती कारणं आहेत. सगळ्यात पहिलं कारण जे मॉडर्न सायन्स मध्ये सांगितलं जातं की साखरेचा अतिवापर ज्या वेळेला होतो किंवा मैद्याचा अतिवापर ज्या ठिकाणी होतो किंवा कार्बोहायड्रेटचं प्रमाण ज्या वेळेला अति प्रमाणात घेतलं जातं त्यावेळेला आपलं लिव्हर जे असतं त्यामध्ये ट्रायग्लिसराईडची लेवल वाढते आणि हळूहळू फॅटी लिव्हर व्हायला लागतं. हळूहळू या ठिकाणी आपलं जे मेटाबॉलिझम असतं ना हे खराब व्हायला लागतं किंवा कमी व्हायला लागतं आणि त्याचा परिणाम डायरेक्ट त्वचेवरती दिसायला लागतो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपण वय जे असतं ना ते वाढण्याचा स्पीड हा जास्त होत जातो. आपलं वय 1 असतं पण आपण दिसतो थोडं जास्तच एजेड. तर या गोष्टींमुळे म्हणजे आपलं शरीराचं जे मेटाबॉलिझम आहे ते जर व्यवस्थित असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात. एखाद्या व्यक्तीचं लिव्हर चांगलं आहे का नाही चांगलं आहे हे त्याच्या चेहऱ्याच्या स्किनवरून किंवा शरीराच्या स्किनवरून समजतं. तेच जर आयुर्वेदामध्ये जर आपण बघितलं तर आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या वेळेला आपण अन्न हे पोटामध्ये जातं त्याच्यावरती अग्निसंस्कार होतात, जठर अग्नी काम करते, मग धातू अग्नी काम करते. तर ज्या वेळेला अन्न पचतं, पचून झाल्याच्या नंतर ते रक्तामध्ये ऍब्झॉर्ब केलं जातं, तिकडे त्याचं जर पचन व्यवस्थित नाही झालं तर त्याचा डायरेक्ट परिणाम त्वचेवरती दिसतो. म्हणून आपलं
पचनशक्ती कशी आहे ही आपल्याला व्यवस्थित ठेवणं किंवा त्याच्यावरती लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. सोरायसिस नावाचा जो आजार असतो तो आजार ऑटोइम्युन डिसीज आहे आणि ऑटोइम्युन डिसीज होण्याचं मागचं मुख्य कारण हे आपलं अपचनच असतं, हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आयुर्वेदामध्ये ऑटोइम्युन असा शब्द नाही वापरलेला आहे, पण आयुर्वेदामध्ये आम ही एक कन्सेप्ट सांगितलेली आहे आणि त्याच्यापासून तयार होणारं जे विष असतं आणि त्यामुळे होणारे जे विकार असतात ते अनेक ठिकाणी अशा प्रकारे एक्सप्लेन केलेले आहेत. त्वचा विकार आणि लिव्हर हे खूप घनिष्ठ संबंध आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपलं लिव्हर चांगलं असतं ना त्यावेळेला आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम चांगलं असतं. लिव्हरला आपल्या शरीराचं पॉवर हाऊस असं सुद्धा म्हटलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये जिथे जिथे मेटाबॉलिझम होतं किंवा चयापचय क्रिया होते याच्यामध्ये लिव्हरचं काम खूप मोठं असतं आणि आपण जो काही आहार खातो त्यातला बराच मोठा भाग जो लिव्हरकडे पहिला जातो, तिथे त्याच्यावरती मेटाबॉलिझम केलं जातं किंवा तिथे चयापचय क्रिया होते आणि मग ते संपूर्ण शरीराकडे पसरलं जातं आणि शरीराला पोषण देतं. मग या ठिकाणी आपलं लिव्हर चांगलं असणं गरजेचं आहे. तर दुसरं जे कारण आहे पोट खराब होण्याचं ते आहे अल्कोहोल. अल्कोहोलचं प्रमाण ज्यावेळेला जास्त प्रमाणात घेतलं जातं त्यावेळेला सगळ्यात डॅमेज जो होतो तो लिव्हरवरती होतो आणि त्यामुळे सुद्धा त्वचेवरती त्याचे परिणाम दिसायला लागतात. रिसेंटली माझ्याकडे एक काका ट्रीटमेंट घेण्यासाठी आले होते. त्यांना सोरायसिस होता, पण त्यांच्या सोरायसिस जो होता त्याच्या मागचं कारण अल्कोहोल होतं. अनेक वेळेला ते भरपूर प्रमाणामध्ये अल्कोहोल घ्यायचे. अल्कोहोलमुळे कुठेतरी त्यांच्या पचनक्रिया व्यवस्थित होत नव्हती आणि त्यामुळे अजीर्ण होऊन सोरायसिस वाढत असावा असा माझा अंदाजा होता आयुर्वेदाच्या पॅथॉलॉजी नुसार. आणि त्यांना मी त्यांचा आहार फक्त व्यवस्थित करून दिला आणि त्यांना सांगितलं अल्कोहोल जे आहे ते तुम्ही कमी करा किंवा बंद करा, तुमचा त्रास कमी होऊन जाईल. त्यांचा त्रास अक्षरशः पहिल्याच 20 दिवसामध्ये कमी व्हायला सुरुवात झाली आणि त्यांना सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी खाज येत होती ती कमी झाली. आता ऑब्वियस आहे त्यांना बाकीचे सुद्धा आम्ही उपचार केलेले आहेत, पण मला या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा मुद्दा हा आहे की जर तुम्हाला त्वचा विकार असतील, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला त्वचा विकार असतील तर पहिले त्यांचा आहार तपासून घ्या. आहार त्यांचा योग्य आहे का, योग्य वेळेला जेवण घेतात का नाही घेतात हे जरा व्यवस्थित तपासून घ्या आणि ते पहिलं सुधारा. तिसरं कारण थोडंसं विचित्र आहे ते म्हणजे अँटीबायोटिक्स. मित्रांनो, इंडियामध्ये अँटीबायोटिक्स भरपूर प्रमाणामध्ये खाल्ले जातात. म्हणजे व्हायरल फिवर असला तरी सुद्धा अँटीबायोटिक खाल्ले जातात आणि अँटीबायोटिक्स हे आपल्याकडे मेडिकलमध्ये सहज उपलब्ध असतात. आपण बरेच वेळेला डॉक्टर्सकडे जाऊन औषधं घेत नाही, डायरेक्ट मेडिकलमध्ये जाऊनच अँटीबायोटिक घेतो. त्यामुळे बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या शरीरामध्ये जो गुड बॅक्टेरिया असतो तो सुद्धा त्या अँटीबायोटिकने मारला जातो आणि त्यामुळे शरीरामध्ये बिघाड व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये किंवा पोटामध्ये पचन क्रियेवरती याचा परिणाम होतो. अनेक वेळेला असं झालेलं आहे की अँटीबायोटिक्स खाल्ल्याच्या नंतर आपल्याला भूक जास्त लागते, खूप जास्त प्रमाणामध्ये अग्निप्रदीप्त होते आणि सारखं सारखं खावंसं वाटतं, सारखं सारखं क्रेविंग व्हायला लागतं. हे असं सिम्पटम्स इन्सुलिन रेजिस्टन्स ज्या वेळेला असतो ना त्यावेळेला होत असतात आणि हाच प्रकार अँटीबायोटिक गरज नसताना खाल्ले तरी सुद्धा दिसतो. त्यावेळेला आपण गरज नसताना भरपूर खायला लागतो, अपचन होतं, अजीर्ण होतं आणि त्यामुळे पुढे जाऊन आपल्याला त्रास वाढत जातो. पुढचं कारण आहे तेही लिव्हरशी संबंधित आहे, पण कसं इनडायरेक्टली. आपलं काम बऱ्याच वेळेला बसून असतं. बसून काम केल्याने शरीरामध्ये आपल्या इन्सुलिन रेजिस्टन्स जास्त तयार होऊ शकतो आणि इन्सुलिन रेजिस्टन्स ज्या वेळेला वाढतो त्याचा परिणाम लिव्हरवरती सुद्धा होत असतो आणि यामुळे आपली स्किन जी असते त्याच्यावरती त्याचा परिणाम दिसायला लागतो आणि स्किनवरचं लस्टर पूर्णपणे निघून जातं. त्यामुळे जर तुमचं काम बसून असेल तर ऍटलिस्ट आठवड्यातून 3 दिवस तरी हेवी एक्सरसाइज करा. तुमचे सांधे जर व्यवस्थित असतील तर त्या पद्धतीमध्ये एक्सरसाइज करा किंवा कोणाच्या तरी तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली व्यायाम करा, जेणेकरून तुमची ताकदही वाढेल, मसल्सही चांगल्या होतील, शरीरातला रक्तप्रवाह चांगला होईल आणि तुमच्या त्वचेवरती सुद्धा त्याचा परिणाम होईल. अनेक वेळेला असं पाहण्यात येतं की जी लोक जिम करतात, जी लोक रेग्युलरली व्यायाम करतात, कुठल्याही प्रकारचा खेळ खेळतात, त्यांच्या चेहऱ्यावरती लस्टर एक वेगळ्या प्रकारचा असतं. मग त्यांचा कलर हा गोरा असो किंवा काळा असो. तुम्ही हे असं कधी पाहिलंय का किंवा अनुभवलंय का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन पोट खराब होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपण एकदा खाऊन घेतो,
खाल्ल्याच्या नंतर अर्ध्या तासाने 1 तासाने परत एकदा खातो, मग थोडा वेळ झाला की परत खातो, असं पुन्हा पुन्हा खाण्याची जी सवय असते त्यावेळेला होतं असं की आपण पहिले जे खाल्लेलं अन्न असतं तेच पूर्णपणे पचत नाही, त्याच्या अगोदरच आपण दुसरं पण अन्न खातो, मग त्याच्या अगोदर तिसरं पण अन्न खातो. ह्याच्याने अध्यशन नावाचा प्रकार होतो आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये अपचन भरपूर प्रमाणामध्ये होतं, आमाची निर्मिती होते, अन्न व्यवस्थित पचत नाही आणि आपल्या इंटेस्टाईन वरती सुद्धा जास्त प्रमाणामध्ये लोड येतो. त्यामुळे मग कॉन्स्टिपेशनचा त्रास होण्याची शक्यता असते, त्याचबरोबर ऍसिडिटी वाढण्याची शक्यता असते आणि ऍसिडिटी वाढली की पुढे जाऊन पित्ताचा हा त्रास होण्याची शक्यता दाट असते आणि त्याचा परिणाम डिरेक्टली आपल्या त्वचेवरती दिसायला लागतो. म्हणून तुमच्या जेवणाच्या वेळा ज्या आहेत ना त्या योग्य असणं गरजेचं आहे. अनेक वेळेला आपल्याला सांगितलं जातं की दर 2-2 तासाने खावा, पण ते कसं आहे ते पर्सन टू पर्सन आहे. काही लोकांची पचनशक्ती खूप तीव्र असते आणि खूप जास्त फास्ट असते, त्यांनी जर 2-2 तासाने खाल्लं तर चालतं, कारण त्यांचं अन्न खाल्लं पटकन पचतं, पुन्हा त्यांना भूक लागते. अशा वेळेला जर त्यांनी नाही खाल्लं तर त्यांना त्रास होऊ शकतो. पण तेच प्रत्येक जण जर तेच फॉलो करायला लागला तर त्यांना ते नाही चालणार. काही जणांची पचनशक्ती थोडी स्लो असते, त्यांनी दिवसभरातून फक्त 2च वेळेला जरी आहार घेतला तरी सुद्धा त्यांच्या शरीराला पोषण योग्य प्रमाणामध्ये मिळत असतं. तसंच जनरल लोकांमध्ये जर बघायला गेला तर दिवसातून 3 वेळा प्रत्येक जण निश्चितच खाऊ शकतो, जास्तीत जास्त 4 वेळा, म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, इव्हिनिंग स्नॅक्स आणि रात्रीचं जेवण, असं ह्या 4 भागामध्ये जर अन्न डिस्ट्रीब्यूट केलं, अन्न घेण्याचा टायमिंग डिस्ट्रीब्यूट केला तर आपलं पचन चांगलं होऊ शकतं. तर चला आपण हे सर्व बघितलं, आता आपण बघूया की आहारामध्ये नक्की घ्यायचं तरी काय. पुढचे 30 दिवस हा डाएट प्लॅन करा, बघा तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला नक्की बदल जाणवेल. तर आपण सुरुवात करूया रात्री झोपण्यापासून. रात्रीची जी झोप असते ना ती रात्री 10 वाजता तरी घेणं गरजेचं आहे, म्हणजे झोपायला तुम्ही रात्री 10 वाजता जाणं गरजेचं आहे. 10 ते 11 पर्यंत आपण पकडून चालूया. शहरामध्ये अनेक वेळेला 11-12 वाजल्याशिवाय झोपायलाच होत नाही, कारण तशीच कंडिशन असते, कामावरूनच उशिरा यायला होतं, जेवण पण उशिरा होतं. मग अशा वेळेला कमीत कमी तुम्ही रात्रीचं जेवण जे आहे ना ते हलकं घ्या, कमी प्रमाणात घ्या. तर चला, रात्रीची झोप जी आहे ती लवकर घ्यायची. सकाळी उठल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं काय खायचं. अनेक जणांना सवय असते की सकाळी उठल्या उठल्या पाणी प्या, गरम पाणी प्या, तांब्याभर पाणी प्या, ग्लासभर पाणी प्या, अशी सवय असते. तुम्हाला जर सकाळी उठल्याच्या नंतर तहान लागत असेल तर निश्चितच पाणी प्या, काही प्रॉब्लेम नाही. पण जर तहान लागत नसेल, सकाळी उठल्याच्या नंतर पोट गच्च वाटत असेल तर अशा वेळेला पाणी घेऊ नका किंवा काहीच घेऊ नका. डायरेक्ट तुम्ही सकाळी उठल्याच्या नंतर, आंघोळ झाल्याच्या नंतर डायरेक्ट नाश्ता करा. पण या ठिकाणी सकाळी 10 मिनिटं आंघोळीच्या अगोदर थोडासा व्यायाम करा, जेणेकरून तुमच्या कपाळावरती घाम येईल एवढा फक्त व्यायाम करा, शरीराची हालचाल करा आणि मग आंघोळ करा आणि मग त्याच्यानंतर नाश्ता घ्या. आता ब्रेकफास्ट मध्ये काय घ्यायचं, तर ब्रेकफास्ट मध्ये सगळ्यात पहिलं जे अवॉइड करायचं ना ते सांगतो. पॅकेज फूड जितके असतात, जसं की ब्रेड झाला, बटर झाला, टोस्ट झाला, कॅलॉग्स जे बरेच ठिकाणी खाल्लं जातं, ते पॅकेज फूड जे आहे ना ह्या गोष्टी घेऊ नका. ज्या आपण ताज्या तव्याण्या धान्यांपासून बनवतो ते पदार्थ घ्या. उदाहरण सांगायचं झालं तर आपण कोकणामध्ये घावणे खाल्ले जातात, तांदळाचे घावणे खाल्ले जातात, तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या शेवया खाल्ले जातात, त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी असते किंवा डाळ असते, हे तुम्ही निश्चितच घेऊ शकता, ते पचायलाही हलकं असतं. त्याचबरोबर यानंतर तुम्ही मुगाचा डोसा घेऊ शकता किंवा तुम्ही कुरमुऱ्यांपासून बनवलेला सुशिला जो मराठवाड्यामध्ये खाल्ला जातो तो सुद्धा तुम्ही निश्चितच घेऊ शकता. उकडलेले जे कडधान्य असतात जसे की मूग झाले, मसूर झाले, मटकी झाले, यांचा वापर तुम्ही ब्रेकफास्ट मध्ये करू शकता. ज्यांना सकाळी उठल्याच्या नंतर भरपूर प्रमाणामध्ये भूक लागते आणि ज्यांना खाल्ल्याशिवाय जमतच नाही त्यांनी डायरेक्ट भाकरी भाजी जरी खाल्ली सकाळच्या नाश्त्याला तरी चालणार आहे, किंवा त्यांनी आहारामध्ये थालीपीठ घेऊ शकता. सिंगाड्याचं थालीपीठ, राजगिऱ्याचं थालीपीठ याचा वापर तुम्ही निश्चित करू शकता. जी लोक नॉनव्हेज खातात त्यांनी सकाळच्या नाश्त्याला अंड घेतलं तरीही चालेल. एक लक्षात घ्या, अनेक वेळा आपल्याला सांगितलं जातं की प्रोटीन घ्या, प्रोटीन घ्या, प्रोटीन घ्या. बरोबर आहे, प्रोटीन घेतलं पाहिजे, पण तुमचा व्यायाम आहे का तेवढा? तुमचा व्यायाम जर चांगल्या प्रकारे असेल तर तुम्ही प्रोटीनचं प्रमाण निश्चितच जास्त घेणं गरजेचं आहे. पण तुम्ही जर व्यायामच करत नाही आहात तर तुम्हाला असा आहार घेतला पाहिजे की जो पचायला हलका असेल. तर चला आता आपण बघूया की दुपारच्या जेवणामध्ये आपण काय घेतलं पाहिजे. दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला भाकरी, भाजी, डाळ, भात हे पदार्थ घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की दुपारचं जेवण आपलं पूर्ण झालं पाहिजे, म्हणजे फुल मील जे आपण म्हणतो ना ते दुपारच्या जेवणाला तुम्ही निश्चितच घेऊ शकता.
आता यामध्ये ज्यांना पचायला काही गोष्टी जड जातात त्यांनी 4 प्रकारच्या भाकरी ते वापरू शकतात. ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी आणि बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी ही पचायला प्रचंड जड असते, पण तुम्ही जर स्त्री असाल आणि तुम्हाला भूक खूप जास्त लागते, पचनक्रिया पण चांगली आहे, तर तुम्ही बाजरीच्या भाकरीचा नक्की वापर करा. सगळ्यांसाठी योग्य अशी भाकरी म्हणजे तांदळाची भाकरी. अनेक जणांना गव्हामुळे एलर्जी असते, त्याच्यामध्ये ग्लुटेन असतो, त्यामुळे तो पचायला जड जातो आणि तो नाही पचत आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला स्किन डिसीज होतात. माझ्याकडे जितके रुग्ण येतात, अनेक जणांना ज्यावेळेला मी ही गव्हाची चपाती बंद करतो त्यावेळेला त्यांचं स्किन डिसीज रिव्हर्स व्हायला सुरुवात होते. हे माझ्या पाहण्यात अनेक वेळा आलेलं आहे. तरी सुद्धा तुम्हाला जर चपातीच घ्यायची असेल, तीच आवडत असेल, तर तुम्ही खपली गहूच्या चपातीचा निश्चित वापर करू शकता. आता आपण बघूया संध्याकाळच्या वेळेला. संध्याकाळच्या वेळेला म्हणजे इव्हिनिंग स्नॅक्सला तुम्ही फळांचा वापर करू शकता. त्याचबरोबर थोडेफार काही ड्रायफ्रुट्स खायचे असेल तर ते खाऊ शकता. आता सगळ्यात महत्वाचं मील म्हणजे रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवण महत्वाचं आहे म्हणजे खूप खायचं असं नाही. उलट रात्रीचं जेवण तुम्ही जितकं लवकर घ्याल आणि जितकं कमी घ्याल तेवढं चांगलं. मित्रांनो, आपल्याला बरेच वेळेला हे सांगितलं जात नाही. आपल्याला सांगितलं जातं तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर प्रोटीन खा, प्रोटीन खा. पण कधी कोण हे सांगत नाही किंवा याचा कोण बोलबालाही करत नाही की तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर तुम्ही रात्रीचं जेवण कमी करा. हे कधीच सांगितलं जात नाही. तर तुम्हाला जर तुमची स्किन चांगली ठेवायची असेल तर रात्रीचं जेवण कमी करा. रात्रीच्या जेवणामध्ये डाळ भात सारखा हलका आहार घ्या आणि फ्रेश आणि गरम असा जो आहार असेल तो घ्या. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही तांदळाची भाकरी, डाळ आणि भाजी असंही घेऊ शकता. ते सुद्धा पचायला हलकं आहे. पण रात्रीचं जेवण हे जितकं लवकर घेता येईल तितकं लवकर घ्या. तुम्हाला जर आहारामध्ये सॅलड वापरायचं असेल तर कच्चं सॅलड खाऊ शकता जर तुमची पचनशक्ती चांगली असेल तर. पण जर तुमची पचनशक्ती चांगली नाही आहे आणि तुम्हाला सॅलड घ्यायचं आहे तर गरम पाण्यामध्ये थोड्या वेळ सॅलड कापून ठेवा, मग ते पाणी गाळा आणि जे शिजलेलं म्हणजे थोडंसं शिजलेलं जे सॅलड असतं त्याचा वापर तुम्ही आहारामध्ये निश्चितच करू शकता. अशा वेळेला हे त्वचेचे आजार ज्याला पोटातून येतात त्यावेळेला त्यांना कायमचं जर कमी करायचं असेल तर आपल्याला पोटालाच ठीक करणं गरजेचं असतं. तुमच्यापैकी किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये जर कोणाला हा त्रास असेल, मित्रांना मैत्रिणींना त्रास असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.